श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रसाद म्हणून दिला जाणारा कोकणी पद्धतीने बनवलेला सुंठवडा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कोकणी पद्धतीने सुंठवडा बनवण्यासाठी या ठिकाणी मी सुंठ घेतलेले आहे, त्याच्यासोबतच 2 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे। या ठिकाणी काजूचे काही तुकडे घेतलेले आहेत मी, तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता। त्याच्यासोबतच 2 मोठे चमचे मी गूळ घेतलेला आहे, हा गूळ मी चाकूने बारीक करून घेतलेला आहे। सुंठवडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण सुंठ भाजून घेऊयात। त्याच्यासाठी इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला ही सुंठ अशी दोन्ही साइडने मस्त भाजून घ्यायची आहे। आता ही सुंठ मी दोन्ही साइडने छान अशी भाजून घेतलेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि ही सुंठ थोडा वेळ थंड करून घेऊयात। आता ही सुंठ थोडीशी थंड झालेली आहे। आता आपण चाकूच्या साहाय्याने हा सुंठचा जो वरचा भाग आहे, करपलेला काळा झालेला भाग, तो काढून घेऊयात। आता या सुंठीच्या वरचा करपलेला भाग मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता ही सुंठ आपण धुवून घेऊयात आणि कोरड्या फडक्याने ती आपण पुसून घेऊयात। त्याच्यानंतर आपण तिची पावडर बनवून घेऊयात। पावडर बनवण्यासाठी ती तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटू शकता किंवा जर मग तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने तिची पावडर बनवून घेऊ शकता। आता या ठिकाणी मी सुंठ पावडर करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। सुंठ भाजल्यामुळे सुंठवड्याची चवही फार छान लागते आणि त्याचा सुवासही खूप छान येतो। तर आता आपली सुंठ पावडर रेडी झालेली आहे। आपण खोबरं भाजून घेऊयात। त्याच्यासाठी गॅसवरती मी पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण खोबरं ॲड करूयात आणि हे खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे। आता हे खोबरं मी स्लो गॅसवरती साधारणतः अर्धा 1 मिनिट छान असं भाजून घेतलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे खोबरं थोडंसं थंड करून घेऊयात। आता हे खोबरं आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, आपण हाताने ते थोडंसं असं बारीक करून घेऊयात आणि आता आपण त्याच्यामध्ये बाकी जिन्नस ॲड करूयात। सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये टाकूयात सुंठ पावडर। या ठिकाणी मी 2 मोठे चमचे इतपत सुंठ पावडर ॲड करते। त्याच्यासोबतच आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात गूळ आणि काजूचे तुकडे। याच्यामध्ये गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्सही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि हे आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपला सुंठवडा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता। खायला अतिशय पौष्टिक असतो, नक्की ट्राय करून बघा कोकणी पद्धतीने बनवलेला सुंठवडा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।